गाईज, वेलकम बॅक टू आवर चॅनल. आय होप तुम्ही सर्वजण घरीच आहात आणि व्यवस्थित आहात. तर आम्ही एका ट्रिपला गेलो होतो आणि ट्रिपला गेल्यावरती आम्ही तिथे एक कार रेंट केली होती आणि आम्हाला खूप जणांचे व्हॉट्सॲपवरती आणि इंस्टाग्रामवरती मेसेजेस आले की इथली कार रेंटल प्रोसिजर कशी असते. तर आम्ही ह्या व्हिडिओमध्ये खास USA आणि दुसऱ्या साऱ्या कंट्रीजची कशी असते कार रेंटल प्रोसिजर ते मेन्शन केलं आहेत आणि इवन आम्ही जी कार रेंट केली होती त्याचाही रिव्ह्यू दिला आहे. सो लेट्स रोल. ओके, तर हा LA एअरपोर्टचा मॅप आहे आणि तुम्ही बघू शकतात की खूप सारे कार रेंटल सर्व्हिसेस प्रोव्हाइड केली जाते. आम्ही जी चूज केली होती ती अराउंड 7 मिनिट्स डिस्टन्सवरती होती. तर ही शटल बस अशी दिसते बाहेरून आणि सर्व्हिस एकदम फ्री प्रोव्हाइड केली जाते तुम्हाला. बॅगेज काउंटरसाठी एका साईडला जागा आहे आणि दुसऱ्या साईडला तुम्ही कम्फर्टेबली बसू शकतात. ऑफिस आहे ते असं दिसतं आणि तुम्ही काउंटरवर जाऊन तुमचं डॉक्युमेंटेशन करून तुम्ही पार्किंगकडे जाऊ शकतात. कोविडमुळे बऱ्यापैकी रश कमी होती ऑफिसमध्ये. तुम्ही बघू शकतात की लोक बिलकुलच नाही आहेत. तर हे पार्किंग आहे जिथे सगळे जेवढे पण तुम्हाला कार्स दिसतात आहेत ते सगळे रेंटल कार्स आहेत इथे. ओके मित्रांनो, तर आमचा हा 5वा दिवस आहे, 5वा का 6वा या गाडी बरोबरचा. आम्ही बऱ्यापैकी डिस्टन्स कव्हर केलं. तर आम्हाला असं वाटलं की आता आम्ही या गाडीचा एक रिव्ह्यू पण तुम्हाला देऊ शकतो. तर तुम्ही बघू शकता इंटिरियर मोस्टली कॉम्पॅक्ट आहे, नॉर्मल आहे, लेदर सीट्स. आणि मी इंजिन ऑन करतो आता. तुम्ही बघू शकता AC वेन्स आणि इथे बघा मस्टँगचा 55 इयर्स, तर त्याचा तिथे लोगो पण आहे. मी इंजिन बंद करतो, ACचा आवाज येतो त्यामुळे. तुम्ही बघू शकता ग्लो बॉक्स पण आहे. ही ऑटोमॅटिक आहे. मस्टँग मॅन्युअलमध्ये पण येते. हे मस्टँग GT नाही आहे. बऱ्यापैकी कमी पॉवर आहे, 300 हॉर्स पॉवर. आम्हाला ओव्हरऑल आमचा ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स असा आहे की या गाडीमध्ये पॉवर इनफ आहे पण ब्रेक्स नाही आहेत चांगले. दॅट वॉज माय फर्स्ट एक्सपिरियन्स. हँडलिंग छान आहे. गाडी थोडी मोठी आहे. आमची जी मिनी कूपर जॉन कूपर वर्क्स आहे त्याच्यापेक्षा खूप मोठी आहे, सो हार्ड आहे कंट्रोल करायला. ओव्हरऑल मला असं वाटतं की आमची मिनी कूपर जी आहे ती खूप फन आहे चालवायला. इव्हन तो कमी पॉवर आहे बट त्याचे ब्रेक्स चांगले आहेत. हँडलिंग याच्यापेक्षा चांगली आहे. कॉम्पॅक्ट असल्यामुळे क्विक आहे. ही गाडी खूपच मोठी आहे. तुम्हाला की पण दाखवू शकतो. ही अशी की आहे याची. तुम्हाला आता बाहेरचं दाखवतो. तर बाहेरून दाखवायच्या आधी तुम्हाला हे दाखवतो की कन्वर्ट कशी होते. तर इथे तुम्हाला एक हँडल दिसत असेल, हा तुम्हाला ट्विस्ट करायचा आहे. हा लॉकिंग आहे, तर हा ट्विस्ट केला तर हा ओपन झाला आणि इथे बटन आहे. तर मी जेव्हा हा बटन प्रेस करतो तर तुम्ही बघू शकता हे रिट्रॅक्ट होऊन मागे ओपन होते. तुम्हाला बाहेरून दाखवतो गाडी. ओके, तर ही गाडी बाहेरून मी तुम्हाला 360 दाखवतो. आम्ही ही बेसिकली रेंटल गाडी घेतली आहे. तर रेंटल गाडीची इन्फॉर्मेशन सांगायचं झालं तर आम्ही एक रॅन्डम गाडी बुक केली होती, पण आम्हाला ऑन स्पॉट अपग्रेडचा ऑप्शन होता, सो आम्ही अपग्रेड घेतला आणि ही गाडी घेतली. तशी म्हणायला गेलं तर अमेरिकेत खूप कॉमन गाडी आहे ही, सो अशी काय खूप वॉव नाही आहे. पण आमचा हा फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स होता विथ मस्टँग अँड विथ कन्व्हर्टेबल, सो आम्ही खूप हॅपी आहे. तर तुम्ही ट्रंक स्पेस पण बघू शकता. सॉरी राडा आहे, पण बघू शकता की बऱ्यापैकी मोठी आहे. तर एक चेक इन बॅग, 2 चेक इन बॅग बसू शकतात त्याच्यात, एवढी. ओके, तर तुम्ही बघू शकता त्याच्यात 2 चेक इन बॅग्स नाहीत बसत. एक चेक इन बॅग आणि 1-2 छोट्या बॅग्स बसू शकतील त्याच्यात, एवढी आहे. म्हणजे आमच्या मिनी कूपरपेक्षा खूप मोठा आहे. ते खूप मोठा प्लस वाटला. पण ऑब्वियसली मोठी गाडी आहे तर मोठं ट्रंक यायलाच पाहिजे, नाही तर काय फायदा. तर आम्ही बेसिकली या गाडीचे रेंटल नॉर्मली ही जर गाडी तुम्ही घेतली तर तुम्हाला अराउंड
100 ते $120 पर डेची किंमत मोजावी लागते. दॅट इज अराउंड, म्हणजे पकडू शकता की 10,000 रुपये एका दिवसाचे तुम्हाला मोजायचे आहेत. ही गाडी रेंटलनी घ्यायची असेल तर. पण वर्थ एक्सपिरियन्स आहे. म्हणजे एक गाडी तुम्ही जर सुट्टीवरती किंवा वेकेशनवरती जाणार असेल तर छान आहे एक्सपिरियन्स करायला. तर मित्रांनो, आम्ही आलो आहे एअरपोर्टला गाडी ड्रॉप ऑफ करायला. गाडी ड्रॉप करायच्या आधी आमच्याकडे काही पॉईंट्स होते जे तुमच्याशी शेअर करायचे होते. ही बोलायला गेलं तर मस्टँग इको बूस्ट आहे, प्रिसाईज मॉडल. याच्यामध्ये 2.3 लिटर इंजिन, ट्विन स्क्रोल टर्बो आहे. आमच्या मिनी कूपरमध्ये पण सरप्रायझिंगली एक्झॅक्टली सिमिलर इंजिन आहे. फक्त 2 लिटर आहे. इंजिन छोटं असल्यामुळं पॉवर थोडी कमी आहे, पण गाडी पण लाईट वेट आहे. सो कम्पॅरिझन करायला खूप छान वाटलं जेव्हा की सिमिलर स्पेक्स आहे. त्या गाडीमध्ये पॉवर मिनी कूपरपेक्षा जास्त आहे. दुसरं मला असं वाटलं की पॉवर तर आहे, पण ब्रेक्स चांगले नसल्यामुळे ड्रायव्हिंगवरती कॉन्फिडन्स एवढा येत नाही आहे. जस्ट बिकॉज ब्रेक्स पाहिजेत. ब्रेक्स इज द कॉन्फिडन्स इन कार्स टर्म. तर तो मला खूप कमी वाटला. पण जी याची नेक्स्ट व्हेरियंट आहे GT आणि शेल्बी, त्यांच्यामध्ये ब्रेम्बो ब्रेक्स आहेत, जे आमच्या मिनी कूपर, जॉन कूपर वर्क्समध्ये पण आहेत. वेबसाईटवरती घेऊन चाललो. तुम्ही इथे बघू शकता मस्टँगचे किती व्हेरियंट्स US मध्ये अवेलेबल आहेत. इंडियामध्ये फक्त GTच ऑप्शन्स अवेलेबल आहेत. तुम्ही प्राइसेस पण बघू शकता इथे. तर आम्ही जी इकोबूस्ट कन्व्हर्टेबल घेतली होती त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता 2.3 लिटर इकोबूस्ट इंजिन आहे, जसं मी तुम्हाला मेन्शन केलं होतं. स्पेसिफिकेशनमध्ये परत तुम्हाला ॲक्च्युली इंजिन्स दाखवतो की काय काय ऑप्शन्स अवेलेबल आहेत. तर तुम्ही बघू शकता 2.3 लिटरपासून ते 5 लिटर GT आणि शेल्बीमध्ये 5.2 लिटर इंजिन आहे. स्क्रोलिंग डाऊन, ॲक्च्युली तुम्हाला वेबसाईटवरती घेऊन यायचा मेन उद्देश हाच होता की कोणत्याच मस्टँगमध्ये स्टँडर्ड ब्रेम्बो ब्रेक्स नाहीत. दोज आर ॲडिशनल पॅकेजेस, तुम्हाला एक्स्ट्रा पैसे पे करायचे. त्याच्यामध्ये ब्रेम्बो ब्रेक्स आहेत, जे आमच्या मिनी कूपर, जॉन कूपर वर्क्समध्ये पण आहेत. तर त्यांनी खूप छान ब्रेक्स आहेत आणि त्यांनी एवढा जास्त कॉन्फिडन्स येतो रोडवरती की मग तुम्ही पॉवर युटिलाइज करू शकता जी तुमच्या गाडीमध्ये आहे. अजून एक फनी थिंग म्हणजे या गाडीमध्ये 3 स्टिअरिंग मोड आहेत. आय थिंक स्पोर्ट्स प्लस, ट्रॅक, वॉट एव्हर इट इज, असे खूप सारे स्टिअरिंग मोड्स आहेत. पण आम्ही गाडी चालवताना मला असं वाटलंच नाही की काय स्टिअरिंगमध्ये चेंजेस होत आहेत. बट ॲज कम्पेअर टू जे पॉवरचे मोड आहेत, जे त्याच्यामध्ये पण स्पोर्ट्स प्लस आणि ट्रॅक असे 3 आहेत, तर त्याच्यामध्ये मला थोडाफार फरक वाटला. म्हणजे स्पोर्ट्स आणि स्पोर्ट्स प्लसमध्ये फरक आहे, ट्रॅकमध्ये फक्त ABS नाही आहे, काइंड ऑफ सेम पॉवर आहे. सो तो मला वाटला. ही गाडी जशी मी तुम्हाला बोललो की मोठं इंजिन, मोठी गाडी आहे, सो ऑब्व्हियसली फ्यूल पण जास्त लागतं. सो बेसलाईन जर आम्ही आमच्या मिनी कूपरशी कम्पेअर केलं, जी छोटी गाडी आहे, थोडीशी कमी पॉवर आहे, बट त्याच्या कम्पेअरमध्ये ऑलमोस्ट 40% जास्त फ्यूल लागतं. तर दॅट इज अ बिग थिंग की 40% फ्यूल जर तुम्ही डे टू डे लाईफमध्ये स्पेंड करत असाल तर दॅट इज अ बिग नंबर. मला दुसरा एक पॉईंट खूप छान वाटला याचा की ही जी मस्टँग आहे ती कन्व्हर्टेबल असून पण खूप कमी नॉईझी आहे. त्याचं ॲज कम्पेअर टू मिनी कूपर जी आमची आहे ती बऱ्यापैकी नॉईझी आहे. म्हणजे गाडीत बसल्यानंतर आवाज खूप येतो. तर त्याचं दुसरं कारण असं आहे की याचे जे टायर्स असतात ते या गाडीचे टायर्स नॉर्मल आहेत. तर नॉर्मल टायर्स मधून आवाज नाही आहेत आणि आमच्या गाडीचे आहेत ते रन फ्लॅट टायर्स आहेत. तर रन फ्लॅट टायर्स अशा गाड्यांमध्ये असतात, मोस्टली स्पोर्ट्स कार्समध्ये असतात, ज्याच्यामध्ये स्पेअर व्हील नसतं. सो पंक्चर झाली तरी पण तुमची गाडी एका पर्टिक्युलर स्पीडमध्ये तुम्ही जाऊ शकता, ती टायर दबत नाही आहेत. तर त्याच्यामुळे ते थोडे नॉईझी आहेत. सो याचे नाही आहेत. तो एक मला प्लस पॉईंट वाटला. बट इवन कन्व्हर्टेबल असून पण नॉईझी नाही आहे. बट दिस इज आवर फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स विथ द कन्व्हर्टेबल. सो बाकीच्या कन्व्हर्टेबल्सचं माहिती नाही आवाज येतो का नाही, पण याचा तरी खूप छान वाटली. हे माझे पॉईंट्स होते जे मला वाटलं की तुमच्यापर्यंत पोहोचवावे साध्या आणि सोप्या भाषेत. सांगा आम्हाला की कसा वाटला तुम्हाला हा रिव्ह्यू. तर मित्रांनो, आम्ही आता इथे रिटर्नला आलो आहे. तर तुम्ही बघू शकता अजून एक मस्टँग. तर इथे जास्त काय प्रोसिजर नाही आहे, फक्त डायरेक्ट इथून गाडी आतमध्ये घेऊन जायची. तुम्हाला खाली खिळे दिसतील. सो ते इकडून चोरी करून येणारे कोण घेऊन नाही येऊ शकत, पण ड्रॉप करणारे घेऊन जाऊ शकतात. तर सांगायचा अर्थ असं की रेंटल कार्सच्या प्रॉपर्टीवरती सगळ्या गाड्यांच्या आतमध्ये चावी असते आणि सगळ्या गाड्या अनलॉक असतात. सो जो पण माणूस त्या प्रॉपर्टीवरती आहे त्याला त्या गाडीचा ॲक्सेस, कोणत्या पण गाडीचा ॲक्सेस असतो. फक्त एवढंच की जेव्हा एक्झिट येतं तिथे तुमचे डॉक्युमेंट्स चेक करतात आणि मेक शुअर करतात की तुम्ही बरोबर गाडी घेऊन चाललायत. ओके, आम्ही आता गाडी ड्रॉप ऑफ केली आहे आणि आम्ही आता एअरपोर्टकडे निघणार आहे. गाडी ड्रॉप ऑफ करताना तुम्हाला मेक शुअर करायचं आहे की चावी गाडीतच ठेवताय, टाईम आणि मायलेज नोट डाऊन करताय आणि फ्यूल लेवल
फ्यूल लेवल जर फुल नसतील तर ते बाकीचे फ्यूलचे पैसे ते तुमच्या बिलमध्ये ॲड करतात. आणि आता तुम्ही शटल बघू शकता. आम्ही आता या शटल थ्रू एअरपोर्टलाच जाणार आहे लगेच. ओके मित्रांनो, आम्ही आत्ता जी रेंटल कारची प्रोसेसची तुमच्याशी शेअर केली आणि कार रिव्ह्यू जो आम्ही तुमच्याशी शेअर केला तो थोडाफार एंटरटेनिंग पण खूप जास्त इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तुम्हाला. त्याच्यापेक्षा सगळ्यात जास्त आत्ता मला असं वाटतं की तुमच्या डोक्यामध्ये हा प्रश्न आला असेल की आमच्याकडं तर फक्त इंडियाचंच लायसन्स आहे, तर आम्ही बाहेरच्या देशाची जी रेंटल कारची जी प्रोसेस आहे ती माहिती करून आम्हाला काय फायदा, किंवा आम्हाला जर बाहेरच्या देशात चालवायची असेल तर आमच्याकडे लायसन्स नाही आहे तर आम्ही काय करायचं. तर त्याची माहिती सांगायचं झालं तर यस, तुमच्याकडे जर इंडियाचं लायसन्स असेल तर तुम्ही 193 कंट्रीज म्हणजे 193 कंट्रीजमध्ये गाडी चालवू शकता. ज्या कंट्रीज युनायटेड नेशन्सच्या अंडर येतात त्या सगळ्या कंट्रीजमध्ये तुम्ही गाडी चालवू शकता. त्याच्यासाठी छोटीशी प्रोसिजर आहे, त्याची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहिली आहे, ती तुम्ही ॲक्सेस करू शकता. पण थोडक्यात सांगायचं झालं तर तुम्ही जिथून लायसन्स काढलं इंडियामध्ये त्याला RTO बोलतात, तिथे तुम्हाला IDP म्हणजेच इंटरनॅशनल ड्रायव्हर्स परमिट याचा फॉर्म भेटतो. त्या फॉर्ममध्ये खूप बेसिक इन्फॉर्मेशन तुम्हाला फिल करायची आहे, म्हणजे की तुमचं पासपोर्ट नंबर किंवा पासपोर्टची इन्फॉर्मेशन किंवा तुम्ही कोणत्या कंट्रीमध्ये चाललात, किती दिवसासाठी चाललात, नाव वगैरे. सिम्पल प्रोसेस आहे. तो फॉर्म आय थिंक 500 रुपयाला भेटतो. तर तुम्हाला तो फॉर्म भरायचा आणि मग तुमच्याकडे IDP भेटतं म्हणजेच इंटरनॅशनल ड्रायव्हर्स परमिट. ते असेल तर तुम्ही कोणत्या पण 193 कंट्रीजपैकी कोणत्या पण कंट्रीमध्ये तुम्ही गाडी चालवू शकता. सगळ्याच कंट्रीजमध्ये रेंटल कारचा ऑप्शन असेल असं नाही, पण मोस्ट ऑफ द कंट्रीज जे आपण व्हिजिट करतो किंवा जातो बघायला त्या सगळ्या डेव्हलप कंट्रीजच असतात मोस्टली, आणि तिथे तुम्हाला हा ऑप्शन असतो. तर तुम्ही तिथे गाडी रेंटल घेऊ शकता. दुसरी इन्फॉर्मेशन सांगायचं झालं तर तुम्ही तिथे जाणार असाल तर इन्शुरन्स नक्की घ्या त्या कंट्रीमध्ये, किंवा तुम्ही जिथून पण गाडी रेंटवरती घेता त्यांच्याकडे इन्शुरन्सचा ऑप्शन असतो. मेक शुअर करा की तुम्ही जर 10 किंवा 15 दिवसासाठी ट्रिपवरती चालला असाल तर तुम्हाला कोणता प्रॉब्लेम नको यायला, किंवा तुमच्याकडून थोडाफार ॲक्सिडेंट झाला, थोडी काही झालं तर इन्शुरन्स असेल तर तुम्ही सेफली रिटर्न घरी येऊ शकता विदाऊट एनी प्रॉब्लेम. सो मेक शुअर करा की तुम्ही इन्शुरन्स घ्याल. आणि तुम्ही ज्या पण कंट्रीमध्ये जाल, थर्ड थिंग, तुम्ही ज्या पण कंट्रीमध्ये जाल तिथल्या कंट्रीच्या जे रूल्स रेग्युलेशन्स किंवा गाडी कशी चालवायची त्याचे तुम्हाला माहिती इंटरनेटवरती भेटेलच. तर ती नक्की बघा, नक्की होमवर्क करा की तिथे गेल्यावरती काय करायचं काय नाही करायचं, जेणेकरून तुमचा जो ट्रिप असेल तो सेफ आणि तुम्ही एन्जॉय करू शकाल. आणि याचा अजून फायदा म्हणजे काय तर मोस्ट ऑफ द कंट्रीजमध्ये जेव्हा तुम्ही व्हिजिट करायला जातात तर ते तुम्हाला पर्टिक्युलर एरियाजमध्येच घेऊन जातात की पण तुम्हाला जर दुसरं काही बघायचं असेल तर तुमच्याकडे ॲक्सेस नसतो. पण तुम्ही जर स्वतः गाडी घेऊन तिथे गोष्टी बघायला गेलात तर तुमच्या हातात कंट्रोल असतो की तुम्हाला काय बघायचं, कुठे जायचं आणि काय करायचं. तर तो खूप मोठा फ्रीडम आहे आणि तो खूप छान एक्सपिरियन्स आहे. काही लोक माझ्यासारखे असतात ज्यांना गाडी चालवायला खूप आवडतं आणि वेगवेगळ्या देशांमध्ये वेगवेगळ्या गाड्या चालवायचा जो एक्सपिरियन्स आहे तो आम्ही केला आणि आम्हाला खूप आवडला. म्हणजे पर्टिक्युलरली मला तर खूप छान वाटला, अप्रतिम एक्सपिरियन्स आहे तो. आणि माझ्यासारखे जर तुम्ही थोडेफार कारबद्दलचे आवड असलेले लोक असाल तर तुम्हाला तर खूप आवडेल. पण तुम्ही हा नक्की ट्राय करा. आणि आमच्याकडून काही इन्फॉर्मेशन मिस झाली असेल तर तुम्ही सांगा कमेंटमध्ये की तुम्हाला ती इन्फॉर्मेशन पाहिजे किंवा त्याच्याबद्दलची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. आणि आय होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही अशीच चांगली आणि छान माहिती आणि थोडंफार एंटरटेनमेंट घेऊन तुमच्यापर्यंत येऊ दर आठवड्याला. आत्तासाठी आम्ही इथेच थांबतो. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. स्टे सेफ. सी यू.